आवाज़ था

शिमरतियो माजी पदू बराड येथील सरपंच आणि नगरसेवक पाटील बळूकर पवार वद्री गायकवाड तो त्यानंतर नौसाहेब दत्ता सुभाष शावळे सर दिगंबर गायकवाड आणि नगरसेवक वाणिज्य कृषी हरिया देशमुख काका लाडका आमदार जे माजी पंचायत सदस्य आणि माजी बोर्ड रेक்டர் अध्यक्ष निवडून दिलेले माजी सदस्य गोतवराव पवार माजी पंचायत समितीचे सदस्य त्यानंतर चव्हाणराव वस्ती पंचायत समितीचे विद्यमान सदस्य परिषदेचे संवादक सुभाष तव्हां सोरे सिंधी वाधार समिती समांतर बमू वारापते शि काहे मड़के